नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे तुमगेले स्वागत। आजपळ्या आयचे खबर। उत्तर कन्नड जिल्ह्यात काँग्रेस प्रचारक स्वतः मुख्यमंत्री सिद्धरामय्यांची भेट। कारवार। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या लोकसभा निवडणूक प्रचारक राज्याचे मुख्यमंत्री उत्तर कन्नड जिल्ह्याच्या दौऱ्यावेळार श्री सिद्धरामय्यांनी बीजेपी पक्षाच्या प्रमुखाचे टीकास्त्र सोडले। मोदी खोट्याचे सरदार, बीजेपी खोट्याचो कारखानो, खोटो तुमगेलो घरचो देव, अशी टीकास्त्र सोडले। युवकांक रोजगार दिया म्हणल्यार पकोडा विकू चला असे विद्यावंत युवकांक बेजबाबदारीचे संदेश दिलो असे सिद्धरामय्यांनी सांगले। मुंडगोडात आयोजित केल्या प्रतिध्वनी 2 या समावेशात त्यांनी उलयताले। निरुद्योग समस्या, जाती धर्माचे राजकारण करच्या बीजेपी सरकारले धोरण लोकान अर्थ करून घेऊ जाय आणि काँग्रेस पक्षाक सत्तेर येऊक अवकाश करून देऊ जाय असे त्यांनी या वेळार सल्लो दिलो। दिल्ली वचन पाळील सरकार खंयचो त्याकाच मत दिया। 10 वर्षात बीजेपीन सांगील तसे वागल्यार तेमक मत दिया। प्रजाप्रभुत्व राखेसाठी काँग्रेसा साथ दिया असे त्यांनी या वेळार सांगले। आणि उत्तर कन्नड जिल्ह्याचे उमेदवार श्रीमती अंजली निंबाळकर यांका प्रचंड बहुमतान निवड दिवची विनंती केली। राजकीयवागी प्रभुत्व ದೇಶದ ರಾಜಕಾರಣವನ್ನು ವಿಶ್ಲೇಷಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಶಕ್ತಿ ನಿಮಗಿದೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಭಾವಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ। ಯಾವ ಪಕ್ಷ ಮುಡಿದಂತೆ ನಡೆದಿದೆ, ಕೊಟ್ಟ ಮಾತುಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಂಡಿದೆ, ಯಾವ ಪಕ್ಷ ಕೊಟ್ಟ ಮಾತಂತೆ ಉಳಿಸಿಕೊಂಡಿಲ್ಲ, ಇದೆಲ್ಲ ಗುರುತಿಸ್ತಕ್ಕಂತ ಸಾಮರ್ಥ್ಯ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಇದೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಭಾವಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ। 10 ವರ್ಷಗಳಿಂದ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ದೀರಿ, 10 ವರ್ಷಗಳಿಂದ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ದಾರೆ। 2014ರಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆದದ್ದು, ಈಗ 2024। ಈ 10 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳು ನುಡಿದಂತೆ ನಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಅನಿಸಿದ್ರೆ ಅವರನ್ನು ಬೆಂಬಲಿಸಬೇಕು, ನುಡಿದಂತೆ ನಡೆದಿಲ್ಲ ಅನ್ನೋದಾದ್ರೆ ಅವರನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸಬೇಕು। ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ಸುಳ್ಳುಗಳನ್ನ ಹೇಳಿ ಜನರನ್ನ ತಪ್ಪು ದಾರಿಗೆಳೆದು ಮತ್ತು ಭಾವನಾತ್ಮಕವಾದಂತಹ ವಿಚಾರಗಳನ್ನು ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡಿ ಜನರ ಭಾವನೆಗಳನ್ನು ಕೆರಸಿ ಜಾತಿ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ, ಧರ್ಮದ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ, ದ್ವೇಷದ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ರಾಜಕಾರಣವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಚುನಾವಣಾ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ, ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣಾ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ದೇಶದಲ್ಲಿ ಕಪ್ಪು ಹಣ ಇದೆ, ಈ ದೇಶದ ರಾಜಕಾರಣಿಗಳು, ವ್ಯಾಪಾರಿಗಳು, ಶ್ರೀಮಂತರು, ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕರು ಈ ದೇಶದ ಹಣವನ್ನು ಲೂಟಿ ಹೊಡೆದು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಮಾಡಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಹಣವನ್ನು ವಿದೇಶದಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅದೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಕಪ್ಪು ಹಣ। ಆ ಕಪ್ಪು ಹಣವನ್ನು ವಿದೇಶದಿಂದ ತಂದು ನೂರೇ ದಿನದಲ್ಲಿ ತರ್ತೀನಿ, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರ ಕೊಟ್ಟರೆ ನೂರೇ ದಿನದಲ್ಲಿ ಕಪ್ಪು ಹಣ ತಗೊಂಡು ಈ ದೇಶದ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಅವರ ಅಕೌಂಟ್ಗಳಿಗೆ 15 ಲಕ್ಷ। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यानं नटिल्या चित्तागुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय, विद्यार्थ्याला भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय, एफिलिएटेड टू CBSE, एप्लिकेशन नंबर 830173, ऍडमिशन सुरू असा, नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते नवी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू, प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्याला भविष्य घडवू सुशिक्षित संस्कारांचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार।
अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। लोकसभा निवडणुकीची कारवार शहरात प्रचाराचा जोरदार रोड शो। कारवार उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्राचे काँग्रेस उमेदवार श्रीमती अंजली निंबाळकर यांनी कारवारचे आमदार श्री सतीश सहेल यांच्याबरोबर जोरदार रोड शो केला। कारवार शहराच्या मित्र समाज मैदानावरल्या सुरुवात केलेल्या या बाईक रॅलीत हजारांशी युवकांनी भाग घेतला। या रॅलीत आमदार सतीश सहेल आणि उमेदवार अंजली निंबाळकर यांनी स्वतः बाईक चालवून सार्वजनिकांचे लक्ष वेधले। ही मिरवणूक कारवारच्या मित्र समाजाकडच्या सुरुवात झाली। काजूबाग, कोडीबाग रस्तो, नंदनगदा टोल नाका, सुनकेरी रस्त्याच्या परत मित्र समाजाकडे येऊन या मिरवणुकीची समाप्ती झाली। नंतर काँग्रेस उमेदवार श्रीमती अंजली निंबाळकर यांनी कारवारच्या मासळे मार्केटात महिलांक मेळणं पुढली दिसात काँग्रेस सरकार तुमच्या बरोबर उडतलो, तुमगेली अभिवृद्धी आणि अडीअडचणीक 7 दिवस भरोसा दिलो। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लायक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।